स्नोबॉल. अरे बापले, मम्मीच्या अंगावर फेकू राहिले सगळे. चल आपण स्नोमॅन बनवू. स्नोमॅन. चल मम्मी तुझे भी थोड़ा मौका देता हूँ. अरे अरे बापले, पप्पाच्या अंगावर फेकतात का? ते तू चालू आहे की नाही रेकॉर्डिंग? हा चालू आहे. अरे बापले, आय कोण फेकते पप्पाच्या अंगावर? हो मम्मी देते. पप्पाच्या अंगावर थ्रो करता. बिग आहे. ए मम्मी, आधीला देऊ. अरे हे घे, हे घे. ट्राय नाही करू. हे घे, छान छान बॉल देते मम्मी आधीला. थँक यू. अरे बापले, आधी आला का पप्पाच्या अंगावर थ्रो करायला? अरे बापले, बिग थ्रो केला. आणि ही मम्मी काय करू राहिली? बदमाश मम्मी. पप्पाच्या टमीवर थ्रो केला मम्मीनी. पप्पाच्या टमीवर थ्रो करून दिला मम्मीनी. आधीच्या अंगात थ्रो करायचं का स्नो? हे बघ. चला चला चला. अच्छा जा पप्पा जोड जा. ए मम्मी, बदमाश मम्मी. कशा जॅकेट मध्ये थ्रो करून दिला पप्पाने मम्मीनी. बिग मम्मी, बिग बिग स्नो घेऊन राहिली. बिग पाहिजे आधीला, बिग पाहिजे. हेवी आहे, हेवी आहे. हा बिग झाला मग. बिग स्नो एवढा मोठा मम्मीने दिला. आधी काय करतो स्नोचं? टाकून दे मम्मीच्या डोक्यावर. मम्मीच्या डोक्यावर. हा, कुठे टाकायचं बेटा? तुला माहित आहे ना कुठे टाकायचं? कुठे टाकायचं? पप्पा पण थोडं करू का आधीच्या अंगावर? आले बापले, पप्पाच्या अंगावर थ्रो करतो हा. थ्रो केला मम्मीनी. हा टाक बेटा मम्मीच्या अंगावर. बिग स्नो बॉल. काय करतो? पुढं पप्पाच्या डोक्यावर पुढं. नाही मम्मी. फोडला. कसं फोडला? अरे बापले. अरे पॅन्ट पर. अरे बापले, थ्रो केला मम्मीनी. थ्रो कॅच. कॅच. काय लागला? हात थंड झाले रे. हा हा, थंड झाले. बिग स्नो बॉल पाहिजे आधीला. आधी काम कर. कुठून पडला स्नो आधी? कुठून आला? अजून स्नोमॅनला अजून एक. पप्पाच्या अंगावर फेकून ये जा.
आले बापले आले बापले ओ थ्रो करा थ्रो करा स्नो थ्रो मम्मीला प्लीज अरे ह्याच्यावर ए जोरात हा इथे माझ्या तोंडावर फोडले. अरे ओचो ओपा ही आधी मम्मीच्या आपण फोडून आली. माझे हात फ्रोज होऊन गेले. अच्छा हो मग ही वर पण कसं स्नो पडलं ना. हे घे आधी हे घे. चल आपण छोटासा स्नोमॅन बनवू. चला स्नोमॅन सोबत फोटो काढतो का कुठे स्नोमॅन? तू तो त्यांच्या घरातला आहे ना.